चला मुलांनो, आज की नाही आपण छान छान मराठी गाणी गाणार आहोत. कोण आहे तयार सांगा पाहू. सगळे तयार आहेत ना माझ्याबरोबर गायला. चला सगळ्यांची मला बोटं दाखवा. बोटं दाखवा. अरे वा, छान. सुरू करूयात. चला. एक लहान बोट, एक लहान बोट, टाळ्या वाजवा. लवकर त्याला वरती न्या, लवकर त्याला खाली आणा. हाताच्या घडीत त्यांना लपवा. दोन लहान बोट, दोन लहान बोट, टाळ्या वाजवा. लवकर त्यांना वरती न्या, लवकर त्यांना खाली आणा. हाताच्या घडीत त्यांना लपवा. तीन लहान बोट, तीन लहान बोट, टाळ्या वाजवा. लवकर त्यांना वरती न्या, लवकर त्यांना खाली आणा. हाताच्या घडीत त्यांना लपवा. चार लहान बोट, चार लहान बोट, चार लहान बोट, टाळ्या वाजवा. लवकर त्यांना वरती न्या, लवकर त्यांना खाली आणा. हाताच्या घडीत त्यांना लपवा. पाच लहान बोट, पाच लहान बोट, टाळ्या वाजवा. लवकर त्यांना वरती न्या, लवकर त्यांना खाली आणा. हाताच्या घडीत त्यांना लपवा. आहे की नाही मज्जा. अजून एक गाणं गायचं आपण बोटांचं. चला तर गाऊयात. एका बोटाची टाळी वाजते का? नाही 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 नाही. दोन बोटांची टाळी वाजते का? नाही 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 नाही. तीन बोटांची टाळी वाजते का? नाही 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 नाही. चार बोटांची टाळी वाजते का? नाही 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 नाही. पाच बोटांची टाळी वाजते का? हो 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 हो. अरे वा, शाबास.